आमच्या परिसरात फार वर्षांपूर्वी घडलेली ही घटना. आमच्या इथे बरीच वर्ष एक इमारत पडक्या अवस्थेत होती. म्हणजे खरं तर त्या इमारतीच्या बांधकामाचं काम हे अर्धवट थांबवलं होतं. इमारत पूर्ण व्हायच्या आधीच तिथे काहीतरी गडबड झाली होती, ज्यामुळे अनेक वर्ष ती इमारत तशीच पडीक बनून राहिली होती. लोकांच्या तोंडून उडत उडत आमच्या कानी अशी बातमी आली होती की त्या इमारतीचं काम चालू असताना तिथे एका बाईचा मृत्यू झाला होता. काही लोक सांगायचे की ती एक ख्रिश्चन होती आणि ती त्या बिल्डरच्या ओळखीची होती. इमारतीचं काम चालू असताना ती बिल्डर सोबत एक काम पाहत होती आणि तिथे काहीतरी अपघात झाला. ती इमारतीवरून सरळ खाली कोसळली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. काही लोक सांगायचे की हा कोणताही अपघात नव्हता, तर एक खून होता. त्यामुळेच त्या इमारतीचं काम रखडलं होतं आणि ती इमारत पुढे पडकी बनून राहिली. हळूहळू त्या इमारतीबद्दल लोकांच्या तोंडून अनेक अफवा ऐकू येऊ लागल्या. काही लोक सांगायचे रात्रीच्या वेळी त्या इमारतीजवळून जाताना अनेकांना त्या इमारतीत पांढऱ्या कपड्यातील एक बाई दिसायची. त्या इमारतीपासून काही अंतर दूर असलेल्या एका बाजूच्याच इमारतीतील वॉचमनला तर त्या इमारतीतून रात्रीच्या वेळी एका बाईच्या किंचाळण्याचे आवाज यायचे. लोक असं म्हणायची की कोणी त्या इमारतीत गेलंच तर त्याचा तिथे छोटा ना मोठा काही ना काही अपघात हा व्हायचाच व्हायचा. अशी ती इमारत आमच्या परिसरातील एक हॉन्टेड किंवा भूतहा इमारत म्हणून प्रसिद्ध होती. आमच्या परिसरातील 4 जिगरी मित्र अंकित, रवी, प्रशांत आणि यश, साधारण 8वी ते 9वीत शिकणारे, ही गोष्ट त्यांच्या सोबत घडली होती. त्या पडक्या इमारतीच्या दुसऱ्या बाजूला मोठ्या भिंती पलीकडे एक चाळ होती. ही सगळी मुलं त्या चाळीतच राहायची. एकदा ते असेच एका नाल्यावर बसून चर्चा करत होते. त्यांच्या शाळांना नुकतीच उन्हाळी सुट्टी लागली होती. मुलांमध्ये क्रिकेटचं वेड हे होतंच, पण त्यांच्याकडे फक्त 1-2 रबरी बॉल होते. बाकी स्टंप म्हणून दगड नाहीतर प्लाय आणि बॅट म्हणून एखादा लाकडी बांबूच ते वापरायचे. त्यांना खूप वाटायचं, पण खरोखरची बॅट आणि स्टंप घेण्याइतकी त्यांची आर्थिक परिस्थिती नव्हती. काय रे, आपण त्या भुताटकीच्या इमारतीत जायचं का? रवी त्याच्या 3 मित्रांना त्यांच्या गप्पा मध्येच तोडत अचानकच म्हणाला. मध्येच काय झालं तुला? आणि तुला माहित आहे ना, तो बाजूच्या इमारतीतील वॉचमन, तो कोणाला त्या पडक्या इमारतीत जाऊ देत नाही. तो दिवसा नाही रे, आपण रात्री जाऊ. तसंही तो वॉचमन रात्रीचा झोपाच काढत असतो. अरे पण तिथे जाऊन तिथे नेमकं करायचं काय? अरे तुला समजलं नाही का, त्या इमारतीत इतकं भंगार आहे की त्यातील थोडं जरी आपण भंगारात विकलं तरी त्यातून आपल्याला नवीन बॅट, नवीन स्टंप, सीझनचा बॉल सगळं विकत घेता येईल. नको, मी नाही जाणार तिथे, यश म्हणाला. काय रे, आपण सगळे एकत्र गेलो तरच आपल्याला फायदा होईल. नाही नको, तिथे त्या बाईचं भूत आहे, तिने आपल्याला धरलं तर? यश जरा विचार करतच म्हणाला. तो या 4 मित्रांपैकी थोडासा घाबरटच होता, पण रवी त्याला समजावू लागला. अरे फट्टू, भूतबीत काही नाही रे तिथे. कोणी तिथलं भंगार उचलू नये म्हणून पसरवलं हे सगळं. बघा, सगळ्यांनी विचार करा. आपल्याला काही दरोडा घालायचा नाही आहे, फक्त थोडंसं भंगार चोरायचं आहे, तेही फक्त एकच रात्र. सगळ्यांनी थोडा विचार केला आणि ते 4ही त्या रात्री त्या भूतहा इमारतीत जायला तयार झाले. रात्रीचे साधारण 12:30 वाजले होते. चाळ आणि ती इमारत यांमध्ये एक मोठी भिंत होती, पण त्या भिंतीला लागूनच एक चिंचेचं झाड होतं. जर त्या इमारतीत ते प्रवेशद्वाराने गेले असते तर त्यांना बाजूच्या इमारतीतील वॉचमनने पाहिलं असतं. म्हणून ते एक एक करून चिंचेच्या झाडावर चढले आणि ती भिंत ओलांडून ते त्या पडक्या इमारतीच्या आवारात उतरले. लांबून कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज कानावर पडत होता, पण त्याशिवाय तिथे संपूर्ण स्मशान शांतता पसरली होती. 4ही मित्र सावधच त्या इमारतीत शिरले. त्यांच्याकडे छोट्या छोट्या टॉर्च होत्या. त्यांच्याच मदतीने ते आत सगळीकडे पाहू शकत होते. तिथलं बरंचसं तर भंगार आधीच उचलून नेलं होतं. तिथे काही लोखंडी भंगार दिसत होतं, पण ते तांब्याच्या वायरी किंवा पितळेच्या कड्या वगैरे असलं काहीतरी शोधत होते. यश जरा घाबरतच तिथे जे काही मिळेल ते उचलत होता, पण त्याला सतत कोणीतरी तिथे आहे
असा भास व्हायचा. अंधारात वेगवेगळी चित्र दिसायची, पळणाऱ्या सावल्या दिसायच्या, पण तो स्वतःच्याच मनाची समजूत काढायचा. मी इथे एकटा नाही, माझे मित्र आहेत माझ्यासोबत. त्या बाईचा उगाच मनात विचार नको आणायला. ते माझे भास आहेत. त्या बाईच्या भीतीने माझ्या डोक्यात घर केलं आहे. भूत वगैरे काही नसतं. यश एकटाच तोंडातल्या तोंडात पुटपुटत होता. इथे काहीच भंगार दिसत नाही. आपण जिन्याने वरती जाऊ, तिथे नक्कीच काहीतरी आपल्याला मिळेल, रवी म्हणाला. तसे सगळे जिन्याने वर जाऊ लागले. ते दुसऱ्या मजल्यावर आले. तिथे काहीच खोल्यांना दारं लावली होती. त्यातील बऱ्याचशा दारांना वाळवी लागली होती. ते जवळपास बादच झाले होते. पण तिथे पितळेच्या कड्या, लॅच, इकडे तिकडे पडलेलं नळाचं साहित्य, सगळं काही त्यांच्या उपयोगाचं होतं. सगळे काही आता वेगवेगळे झाले. त्यांच्या मनातील भीतीही कुठे गायब झाली होती. ते त्यांच्या कामात व्यस्त होते. अंकित एकटा पुढे गेला. तिथे एक रिकामी बिना दरवाजाची खोली होती. तो टॉर्च घेऊन सरळ आत शिरला आणि त्याची बोबडीच वळाली. त्या खोलीत एक बाई पाठमोरी खिडकीच्या दिशेने तोंड करून उभी होती. अंकित ओरडत खोलीतून बाहेर आला. तसे सगळेच वर पॅसेजमध्ये गोळा झाले आणि अंकितला शांत करू लागले. अरे ओरडू नकोस, तो वॉचमन येईल इथे धावत. तिथे बाई, तिथे त्या खोलीत बाई आहे. अंकितचं हे बोलणं ऐकून सगळ्यांच्या छातीत धडकी भरली. मी बोललो होतो, मी तुम्हाला आधीच बोललो होतो, आपण इथे नको यायला. यश घाबराघुबरा झाला होता. रवीने सगळ्यांना शांत केलं आणि ते सगळे एकत्रच त्या खोलीकडे वळले. तिथे आल्यावर रवीने सावधच त्या खोलीत आत डोकावून पाहिलं, पण आत तर कोणीच नव्हतं. काय रे अंक्या, कुठे आहे बाई? कशाला उगाच घाबरवतोयस? अशाने आपला वेळ फुकट जातोय यार. पण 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 वगैरे काही नाही, तुला भास झाला असेल. आपण एक काम करू, आता सगळे एकत्रच एका खोलीत जाऊ. मग तर झालं. ते जवळपास अर्धा तास तिथे होते. त्यांनी बऱ्यापैकी भंगारही जमवलं होतं. आता फक्त त्यांना वॉचमन पासून लपून परत चाळीत जायचं होतं. ते परत जिन्यावरून खाली उतरू लागले. रवी सगळ्यात पुढे होता. एक जिना तर ते उतरले होते, पण नंतर रवीला कसला तरी आवाज आला. तसं त्याने सगळ्यांनाच थांबण्याचा इशारा केला. खाली वॉचमन आला आहे वाटतं, तो हळूच म्हणाला. त्यांनी खाली वाकून पाहिलं आणि त्यांना भीतीचा एक झटकाच बसला. क्षणात सगळ्यांचे हातपाय गार झाले. ते सगळे समोरील दृश्य पाहून अक्षरशः कापत होते. समोर एक बाई जिन्याच्या प्रत्येक पायरीवर एक एक मेणबत्ती लावत चालली होती. या चारही मित्रांनी त्यांची भीतीने तोंडातून निघणारी किंकाळी आत दाबून धरली होती. ते जसे खाली उतरत आले होते तसे ते परत जिन्याने वर चढत गेले. सगळे घाबरले होते, घामाघूम झाले होते. काय करावं कोणालाच काही सुचेना. तेव्हा रवीला तिथे एक पडलेली जाडजूड दोरी दिसली. त्यांनी ती दोरी एका खांबाला घट्ट बांधली आणि ती लिफ्टच्या मार्गाने खाली सोडली. त्यांच्याकडे हाच एक पर्याय होता. काही नाही, आपण जास्त वर नाही आहोत, दुसराच मजला आहे हा. एक एक करून सगळे सुखरूप खाली येऊ. त्यांनी त्यांच्याकडचं भंगार आधी त्या दोरीच्याच मदतीने खाली सोडलं आणि मग एक एक करून सगळे त्या दोरीने खाली आले. एकदाचे ते त्या हॉन्टेड इमारतीतून खाली उतरले होते. पण तेवढ्यातच प्रशांत एका जागी उभा राहिला. तिथे एक वॉचमनसाठी केलेली खोली होती. त्याला काचा लावलेल्या होत्या. तो त्या काचांकडेच बोट करून होता. तिथे त्याला नक्कीच काहीतरी दिसलं होतं. सर्वजण तिथे एकटक पाहू लागले. तोच काचेच्या पाठी एक बाई त्यांना उभी दिसली. ती त्यांच्याकडेच पाहत होती. काही कळायच्या आत तिने ती काच खाडकन उघडली आणि ती जोरात किंचाळली. तशी ती मुलं तिथून पळत सुटली. त्यांनी धडाधड पळत जाऊन त्या भिंतीवरून उड्या मारल्या. ते तिथून सरळ आपापल्या घरात शिरले आणि तिथेच लपून बसले. त्या चारही मुलांमधला कोणीही ती संपूर्ण रात्र झोपू शकला नाही. त्यांना अर्ध्या अर्ध्या तासांनी सारखं त्या इमारतीतून त्या बाईच्या किंचाळण्याचे भयानक आवाज येत राहिले. ती चारही मुलं त्या इमारतीतून सुखरूप बाहेर पडली होती. पण त्यानंतर दिवसाही त्या इमारतीकडे पाहायची त्यांची परत कधी हिंमत झाली नाही. आता ती इमारत पूर्णपणे कोसळून तिथे एक मोठा टॉवर बनवला आहे आणि त्या चाळीच्या जागी आता एक इमारत उभी आहे. ती मुलं आज त्या टॉवरच्या बाजूच्याच इमारतीत राहतात. पण त्या मित्रांच्या आयुष्यातील ती एक रात्र
ते आजही विसरू शकले नाहीत. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.